नमस्कार मित्रांनो. जसा पाण्याचा झरा वाहतो, तसंच सुनबाईच्या पुकीतून पाण्याचा झरा वाहत होता. मित्रांनो, मी कथा सुरू करण्याअगोदर तुम्हाला माझ्याबद्दल थोडं सांगू इच्छितो, जेणेकरून तुम्हाला ही कथा पूर्णतः समजण्यास मदत होईल. माझं नाव भानू आहे आणि मागच्याच महिन्यात मी वयाची हाफ सेंचुरी पूर्ण केली आहे. ही कथा आहे माझ्या सुनेसोबत घडलेल्या अनैतिक संबंधाची. मी माझ्या गावातील प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक आहे. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलाचं लग्न मागच्या वर्षी केलं आणि मुलीचं लग्नाला 3 वर्षे झाली. मुलीने मला आजोबा सुद्धा बनवलं. एक छोटंसं गोंडस अशी मुलगी झाली तिला मागच्या वर्षी. मी, माझी पत्नी, माझा मुलगा आणि त्याची बायको हे 4 जण एकत्र राहतो. मुलाच्या लग्नाला 1 वर्ष उलटून गेलं होतं. पण तो काही आम्हाला नातवाचा चेहरा दाखवण्याच्या तयारीत नव्हता. मग माझ्या धर्मपत्नीने माझ्या सुनेशी याबाबत बोलायला ठरवलं. आम्ही दोघेही चिंतित होतो. सर्व ठीक तर असेल ना? कुणामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर कसं करायचं? दुसऱ्या दिवशी माझा मुलगा प्रवीण आपल्या कामाला निघून गेल्यावर माझी पत्नी सुजिता त्याच्या खोलीत गेली. तिथे माझी सून रुपाली होती. मी मात्र बाहेर हॉलमध्ये थांबलो. 15-20 मिनिटांनी माझी पत्नी बाहेर आली. बाहेर येऊन ती सरळ माझ्या बाजूला बसली. माझी पत्नी थोडी चिंतित दिसत होती. मी तिला विचारलं, "काय झालं? सुनबाई काय म्हणाल्या?" त्यावर मी माझ्याकडे पाहत मला म्हणाली, "सुनबाई म्हणतायत दोष आपल्या मुलातच आहे. त्याचे आजवर तिला कधीही संतुष्टी केलं नाही." हे ऐकून मी पण थोडा दबकलो. पण मग मी लगेच माझ्या पत्नीला सांगितलं, "माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत. आपण त्यांना बोलून पाहू. काही महिन्यात सर्व ठीक होईल." माझ्या तोंडून हे ऐकून ती परत मला म्हणाली, "सुनबाई मला सांगत होती की मागच्या 8 महिन्यापासून औषधी चालू आहे, पण काही फरक दिसत नाही." एवढं बोलून सुजिताने लगेच सुनबाईला एक हाक मारली. हाक मारताच सुनबाई स्वतःच्या खोलीत बाहेर आली. आमच्या जवळ येऊन ती उभी राहिली. मी तिला समोर बसायला सांगितलं. आता सुनबाई खाली मान घालून आम्हा दोघांच्या समोर बसली. मग मी तिला म्हटलं, "सुनबाई कोणत्या डॉक्टरकडे इलाज चालू आहे?" सुनबाईने ज्या डॉक्टराचे नाव सांगितले ते ऐकल्यावर तर मग मी सर्व आशा सोडून दिली. कारण ज्यांच्याजवळ इलाज चालू होता ते खूप नामांकित डॉक्टर होते. मी आणि माझी पत्नी एकमेकाकडे पाहू लागलो. आम्हाला काही समजेनासं झालं होतं. मी माझा एक हात माझ्या पत्नीच्या मांडीवर ठेवून तिला धीर देण्यास प्रयत्न केला. "सुनबाई," मी म्हणालो, "तुझा काय विचार आहे पुढे? दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन पाहायचं का एकदा?" त्यावर ती मला म्हणाली, "मामाजी, मी यांना घेऊन 3 डॉक्टरजवळ गेले होते. त्यातील दोघांनी 1-2 महिन्यातच आपली आशा सोडून दिली. मला नाही वाटत त्यांचा इलाज होऊ शकेल." हे ऐकून मी माझ्या पत्नीकडे पाहत म्हटलं, "मग आता तुला काय वाटतं?" यानंतर मात्र कोणी काही बोलायला तयार नव्हते. घरामध्ये पूर्ण शांतता पसरली होती. माझी बायको माझ्यापासून काहीतरी लपवत असल्याचं मला जाणवत होतं. तेवढ्यात सुनबाई म्हणाली, "मामाजी, मी मामीला बोलले आहे. मामी तुम्हाला सांगतील. तो एक शेवटचा उपाय मला दिसतो. तुम्हाला तो उपाय कसा वाटतो ते पहा आणि मला सांगा." एवढं बोलून सुनबाई उठून परत आपल्या खोलीमध्ये निघून गेली. सुनबाई गेल्यानंतर मग मी माझ्या बायकोकडे वळलो आणि सुजाताने सरळ माझा हात पकडला आणि मला घेऊन आमच्या खोलीत आली. खोलीमध्ये गेल्यावर तिने खोलीचा दरवाजा आतून लावून घेतला. दरवाजा लावून तिने मला आपल्या मिठीत घेतलं आणि माझ्या छातीवर आपलं डोकं ठेवून रडायला लागली. मी तिला सावरत म्हटलं, "सर्व ठीक होईल सुजाता. तू अशी आशा सोडू नकोस." यावर ती मला म्हणाली, "तुम्ही मला एक वचन द्या. मी जे तुम्हाला सांगेल ते तुम्ही कराल." मी तिला होकार देत पुन्हा जवळ ओढलं. माझ्याकडून होकार मिळताच सुजाताने माझ्या पूर्ण चेहऱ्यावर चुंबन घ्यायला सुरुवात केली. हे माझ्यासाठी पूर्णपणे अनपेक्षित होतं. आम्ही आता या वयात खूप करत होतो. तिचे चुंबन देताच मग मी तिच्या ओठावर माझे ओठ ठेवून एक दीर्घ चुंबन घेतलं. मी सुजाताच्या डोळ्यात पाहिलं तर मला तिच्या डोळ्यामध्ये हवस दिसू लागली. मी मग लगेच तिच्या गांडीवर माझे हात ठेवून तिला माझ्याजवळ खेचलं. सुजाता घरी असताना नेहमी गाऊन घालते. आज पण तिने काळ्या रंगाचे गाऊन घातला होता. गाऊनमधून सुजाताचं ब्लाऊज घातले होते, पण रात्री झोपतेवेळी काढून टाकते.
मी मग तिच्या गाऊनवरून तिचे नितंब दाबू लागलो. सुजाता आणि मी दोघेही झपाझपी कमी आणि एकमेकाचे अंग चोळून जास्त मजा घेत होतो. आजवर मी अनिताला सुजाताला माझ्या पूर्ण घरात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पोझिशनमध्ये झोलेलं आहे. पण सर्व पोझिशनपैकी आम्हाला दोघांनाही डॉगी स्टाईल जास्त आवडते. डॉगी स्टाईलमध्ये एकतर बुल्ला पूर्णतः आतमध्ये जातो आणि पुच्ची पण थोडी टाईट होते. त्यामुळे दोघांनाही खूप मजा येते. सुजाताने सुद्धा मागे न राहता माझं शर्ट काढायला सुरुवात केली. मला समजलं की आज आज सुजाता फुल मूडमध्ये आहे आणि म्हणून मग मी लगेच तिच्या गाऊनवर उचलून काढून टाकला आणि गाऊन काढल्यावर सुजाताने आतून फक्त पॅन्टच घातली होती. तिचे उघडे आंबे माझ्या डोळ्यासमोर लटकत होते. सुजाताचं वय एवढं होऊन सुद्धा अजून पण तिचे स्तन मला आकर्षित करत होते. त्या लटकणाऱ्या स्तनांना मी सरळ माझ्या तोंडात भरत माझं शर्ट काढून बाजूला फेकलं. माझ्या खोलीचा दरवाजा लावलेला असल्याने बाहेरचा काही ताणच नव्हता. आणि तसंही आता घरात फक्त सुनबाई होती. ती पण तिच्या खोलीमध्ये मग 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 लगेच सुजाताला उचलून पलंगावर आदळलं. सुनीताला रफ सेक्स खूप आवडतो म्हणून मी अधूनमधून तिच्या निर्दयपणे वागून झवझावी करतो. तिला पलंगावर आपल्यावर मी तिच्या बाजूला आलो आणि तिच्या स्तनावर हाताने मारू लागलो. सुजाताने पुढे होऊन माझी लुंगी खेचली आणि चड्डीवरून माझ्या बुल्ल्याला आपल्या हातात पकडलं. मी काही बोलायच्या आत ती उठली आणि मला धक्का देत पलंगावर झोपवलं. मग तिने माझ्या मांड्यावरून हात फिरवत हळूच माझी चड्डी काढून बाजूला फेकली. आता माझा बुल्ला मोकळा होऊन इकडे तिकडे झटके देत होता. सुजाताने तिचे दोन्ही पाय माझ्या खांद्यावर ठेवून माझ्या बुल्ल्याला आपल्या तोंडात भरलं. अशा प्रकारे ती माझ्या अंगावर आल्याने आम्ही दोघेही 69च्या पोझिशनमध्ये आलो. मी एका बोटाने तिची चड्डी बाजूला करून माझी जीभ तिच्या पुचीवर ठेवली. तिकडे सुजाताने पण माझ्या बुल्ल्याला आपल्या तोंडामध्ये पूर्ण भरून चोखायला सुरुवात केली होती. मी माझे दोन्ही हात तिच्या नितंबावर ठेवून तिच्या पुचीला चाटू लागलो होतो. सुजाताचा माझा बुल्ला आपल्या तोंडावर आत बाहेर करत होती आणि आपली कंबर खाली वर हलवत माझ्या तोंडावर पुचीवर दाब देत होती. मी तिच्या दोन्ही नितंबांना माझ्या हाताने फाकून तिच्या पुचीमध्ये माझी जीभ घुसू लागलो. थोडा वेळ असंच एकमेकांना तोंडाने सुख दिल्यावर मग मी तिला उठवलं आणि डॉगी स्टाईलमध्ये उभं केलं. सुजाताने लगेच समजली की मी आता तिला पकापक झवणार आहे. तिने स्वतःच आपली गांडवर उचलून दोन्ही पाय फाकवले आणि त्यामुळे आता माझ्यासमोर तिची पुच्ची आणि गांड दोन्ही पण उघडी होऊन समोर हजर होते. मी आजवर बऱ्याचदा सुजाताची गांड पण मारली आहे. तिच्या गांडीचे छिद्र पुच्चीपेक्षा तुलट टाईट असल्याने मला जास्त मजा येते आणि तिला तेवढा जास्त त्रास होतो. पण माझी सुखासाठी ती मला काहीच बोलत नाही. मी आता तिला अशा अवस्थेत पाहिल्यावर अगोदर गांडीमध्ये बुल्ला टाकायचा विचार केला. मग मी तिच्या गांडीच्या चित्राला स्पर्श करतात सुजाता मला म्हणाली, आज मागे काही करू नका, समोरची खास मिटा अगोदर. हे ऐकून मी मग माझा बुल्ल्याला हातात घेतलं आणि तिच्या पुच्चीवर 2 वेळेस घासून एक झटका दिला. सुजाताने अगोदरच पुच्ची पसरून ठेवल्याने पहिल्याच झटक्यात माझा अर्धा बुल्ला आतमध्ये गेला. मी दुसरा झटका देणार तोच सुजाताने आपली कंबर मागे केली आणि पूर्ण बुल्ला आतमध्ये गेला. मग पुढे मी झुकून तिच्या दोन्ही जणांना हातात पकडून दाबू लागलो. तिचे स्तन दाबत मी तिच्या पाठीवर चुंबन घेऊ लागलो. मी झटके बंद करतात सुजाता आपली कंबर हलवायची. मग मी सुद्धा न थांबता काचकाच तिला रगडून झवायचो. सुनीताचे स्तन भलेही लुटकते होते पण त्यात तणाव यायला सुरुवात झाली होती. म्हणजे सुजाता आता लवकर झडणार होती. मग मी सुद्धा माझ्या धक्क्यांची गती वाढवायला सुरुवात केली. पुढील 10-12 धक्क्यामध्ये आम्ही दोघांचे वीर्य बाहेर आले. मी तिच्या पुच्चीमध्ये माझे पूर्ण वीर्य सोडलं. मग मी तिच्या पुच्चीमधून बुल्ला काढण्याचे कष्ट पण घेतले नाही आणि तसा तिच्या पाठीवर पडून राहिलो. थोड्या वेळाने बुल्ला छोटा होत होता
आपोआपच गपगप बाहेर निघू आला आणि बुल्ला बाहेर निघताच त्याच्या मागोमाग आम्हा दोघांचे वीर्याचे मिश्रण पण तिच्या पुचीमधून बाहेर येत होतं. अशा प्रकारे मी संतुष्ट माझ्या सुनबाईला केलं आणि तिची खाजबी मिटवली. जे डॉक्टराकडून होत नव्हतं ते मी तिला करून दाखवलं. तेव्हापासून मी तिला रोज रोज खाप सवत होतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.